तर तुमचं सगळ्यांचं नवीन व्हिडिओत खूप खूप स्वागत. मी अनुजा जाधव. आज आहे गावी गवळदेव आणि मी आली अचानक मुंबईला, तर त्याच्यामुळे मला काही शूट करता आलं नाही. पण मी प्रितेशला सांगितलेलं की प्रितेशने त्याचा व्लॉग केला आहे. चला तर मग आता तो व्लॉग बघूया आपण. तर इकडे आता बायका गवळदेवाची तयारी करूसाठी घरातनं सगळा आवरून निघाली आहेत. तर ही आमची रिद्धी काकी घाईघाईत धावता. साखर टाकतो सर तुमका डायबिटीज माका नाही ना मग टाक साखर जराशी टाकू दरवाजा लागलो नाही बघ दाखना काय गेलं याचा काय पाठ उंडी एका सकाळी आवाज देतो फोटो करडतात का कसलो आवाज जाता अरे ठेचूची आहे लसूण दोन तांबे चांगली होऊन दे पाणी झाला की जेवणी झाला आधा निला की होता तांदूळ धुतो तिला की कापूस गुरुजीकडे भेटतात युट्यूबवर केलेला असताना ना सगळ्यांनी आता ते का सरळ दुवा ना आणि आणू थांब उडी ते टाकूया आणि माझ्या बघ
ते का घे मागा बाहेर तिकडे चल ती वर काढ थांबा जरा तू इथंच नाही तू काय कर आता तो वडे तिकडे कमी कर चाय झाली नाही घे सूर्यकांत चाय वर गेली काय करता फोडणी कसली लाईक करा शेअर करा आणि कमेंट करा होय की नाही प्रीते होय होय लाल झालेले दिसतात का बघ दिसत माका ऑइल पेंट घेऊन अजून खाली सोडलेले मला वेगळं वर काढा वड्यावर हवी ना पाणी सुटतात वर घेवा असे धोरा दिसत नाही जाऊ दे बरोबर करा जेवतो तरी तर इतका सुंदर व्हिडिओ केल्याबद्दल प्रितेशचे खरंच खूप खूप धन्यवाद. आणि तसंच तुम्हाला सुद्धा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. तसंच चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करा. धन्यवाद.